वेलकम फ्रेंड्स, 5वी 6वी आणि 7वी वाल्यांचं स्वागत आहे या ऑनलाइन क्लासमध्ये। आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे ग्रामर शिकतोय त्या ग्रामरच्या वर्गामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। यू आर मोस्ट वेलकम इन दिस ऑनलाइन क्लास। फ्रेंड्स, वी आर स्टडीइंग पार्ट्स ऑफ स्पीच। मित्रांनो, आपण काय करत आहोत? पार्ट्स ऑफ स्पीच शिकत आहोत, बरोबर आहे। आणि पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये आपण नाउन संपवलेले आणि काल तुम्हाला मी प्रोनाउनचे प्रकार लिहून दिले होते सर्वचे सर्व बोर्डावर। प्रोनाउनचे प्रकार पाठ केले का? ते प्रोनाउनचे प्रकार ते सरकवतो। प्रोनाउनचे प्रकार पाठ केले का? करावे लागतील, लक्षात ठेवा। आणि आज आपल्याला काय करायचंय? प्रोनाउन मधला पहिला प्रकार बघायचा आहे आणि जो की खूप खूप महत्त्वाचा असतो। आपल्याला या प्रोनाउनचा जो पहिला प्रकार आहे त्याला म्हणतात पर्सनल प्रोनाउन, मराठीमध्ये पुरुषवाचक सर्वनामे। पुरुषवाचक सर्वनामे आता हे का महत्त्वाचे असतात? कारण की आपण जेवढे बी वाक्य बोलतो तेवढ्या वाक्यामध्ये एकतर कर्ता म्हणून एखादं नाव घेतो, ते झालं नाउन। परंतु बऱ्याच वेळेला काय करत असतो की एकदा नाव घेतलं की पुन्हा पुन्हा आपण त्या व्यक्तीचं नाव घेत बसत नाही। त्याच्यामुळे आपण तिथं त्या नावाच्या जागेवर म्हणजे त्या नाउनच्या जागेवर प्रोनाउन वापरत असतो आणि त्यातलं बी प्रोनाउन मधलं पुरुषवाचक प्रोनाउन वापरत असतो, कर्ता म्हणून। जास्त करून प्रत्येकच वाक्यात नाही। आणि असा महत्त्वाचा प्रकार जो आहे, अशा प्रकारचा तो आहे पर्सनल प्रोनाउन, म्हणजे पुरुषवाचक सर्वनामे। मी बोर्डावर लिहिलंय, दिसतंय का तुम्हाला? प्रोनाउन नाही, त्यातलं पहिला प्रकार पर्सनल प्रोनाउन्स, पुरुषवाचक सर्वनामे। आता हे पुरुषवाचक सर्वनामे कशाला म्हणायचं? बघा, मी लिहिलंय बोर्डावरती, पुरुषवाचक सर्वनामे ही नामाच्या ऐवजी किंवा नामाच्या जागी, नामाच्या ऐवजी किंवा नामाच्या जागी वापरली जातात। ते खालील प्रमाणे आहेत। पुरुषवाचक सर्वनामे काय केले जातात? नामाच्या ऐवजी किंवा नामाच्या जागीच। हा, बरोबर आहे। नामाचं रिपिटेशन होऊ नये म्हणून आपण ते सर्वनाम वापरतो, ते सर्वनाम म्हणजेच पुरुषवाचक सर्वनाम असतं, बरोबर आहे का नाही? मग या ठिकाणी खालील प्रमाणे कसे आहेत ते बघा, व्यवस्थितपणे बारकाईने बघा, डोळे उघडा, नीट बघा, बघा, उघडा डोळे, बघा नीट, बघा। या ठिकाणी प्रथम पुरुषी म्हणजे त्याला इंग्लिश मध्ये फर्स्ट पर्सन असं म्हणतात। तर फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुषी एकवचनी जे सर्वनाम आहे, पुरुषवाचक सर्वनाम, पर्सनल प्रोनाउन काय आहे? आय। आणि त्या आयचा मराठीमध्ये अर्थ होतो मी किंवा मला। बघा, मी किंवा मला, आय टीच इंग्लिश म्हणजे मी इंग्लिश शिकवतो, तिथं झाला आयचा अर्थ मी। परंतु मी असं म्हणालो आय डिड नॉट किंवा आय डू नॉट लाईक चॉकलेट्स, आय डू नॉट लाईक चॉकलेट्स। बघा, या वाक्यात आयचा अर्थ झाला मला चॉकलेट्स आवडत नाही। आय करता हा आयच आहे। पहिल्या वाक्यात आय टीच इंग्लिश, मी इंग्लिश शिकवतो, तिथं आयचा अर्थ मी झाला। पण दुसऱ्या वाक्यात आय डू नॉट लाईक चॉकलेट्स, मला चॉकलेट आवडत म्हणजे आयचा अर्थ मला झाला। बघा, त्याच्यानंतर या आयचं अनेक वचन असतं वी, याचा मराठीमध्ये अर्थ होतो आम्ही किंवा आम्हाला। अगदी अशा आता सर आता जे उदाहरण सांगितलं तुम्हाला, वी हे जे पुरुषवाचक सर्वनाम आहे हे अनेक वचनी आहे। कशाचं अनेक वचन आहे? आयचं अनेक वचन आहे। एक वचन असला तर मी, आणि माझ्या सोबतीला आणखी कोणी दुसरा असला तर आम्ही काय म्हणू? आम्ही। हा, त्याच्यानंतर द्वितीय पुरुषी, त्याला इंग्लिश मध्ये म्हणतात सेकंड पर्सन, ते असतं यू, आणि त्या यूचा पण अर्थ होतो तू किंवा तुला। जसं आयचं उदाहरण म्हणून सांगितलं तसं, यू आर व्हेरी क्लेवर बॉय, तू खूप हुशार मुलगा आहेस, तू। परंतु डिड यू अंडरस्टँड माय क्वेश्चन, तुला माझा क्वेश्चन समजला का? या वाक्यामध्ये यूचा अर्थ तुला होतो। अशा प्रकारे प्रत्येक वाक्यात समजून घ्या, म्हणजे यूचा अर्थ तू किंवा तुला असा होतो, त्यासोबत इकडे पण यूच आहे। याचा अर्थ काय होतो? तुम्ही किंवा तुम्हाला। आता तुम्हाला असं वाटतं की स्पेलिंग तेच, उच्चार तेच, तरी पण मी इकडे लिहिले तू किंवा तुम्हाला, इकडे लिहिले तुम्ही किंवा तुम्हाला।
कसं काय असेल? त्याचं कारण असं आहे की मराठीमधले जे दोन शब्द आहेत कोणते, तू आणि तुम्ही किंवा तुला आणि तुम्हाला, यांना इंग्रजीमध्ये दोन असे स्वतंत्र शब्द नाही, दोन्हीला मिळून एकच कंबाईन शब्द आहे, तो म्हणजे यू. आणि आपल्याला हे संदर्भावरून समजून घ्यावं लागतं की आपण यू हे वाक्य जे आहे, यू हे जे पुरुषवाचक सर्वनाम आहे हे किती जणाला उद्देशून वापरलेलं आहे, वाक्यामध्ये वापरत असताना किती जणाला उद्देशून बोललेलं आहे, हे आपल्याला संदर्भावरून समजून घ्यावं लागतं. उदाहरणार्थ मी असं म्हणालो, यू आर अ क्लेवर बॉय, यू आर अ क्लेवर, किंवा यू आर अ गुड गर्ल. आता मला सांगा, यू आर अ क्लेवर, म्हणल्यावर किती झाला? एक. म्हणजे या वाक्यात मी काय केलेलं आहे, यू हे एक वचन म्हणून वापरलेलं आहे. आणि मी त्याच वेळी म्हणालो की यू आर गुड बॉईज, यू आर गुड बॉईज, तुम्ही चांगले मुलं आहात. गुड बॉईज, बॉईज म्हणालो म्हणून यू आर अनेक वचनी म्हणून वापरलेलं यू. अशा प्रकारे संदर्भावरून समजून घ्यावं लागतं. म्हणून यूचा अर्थ तू बी होतो, यूचा अर्थ तुम्ही बी होतो. म्हणजे एक वचन बी यू, अनेक वचन बी यू. कळलं का? आता दोन्हीला बी यूच का ते? त्याचं कारण असं आहे की इंग्रजीमध्ये त्याला दोन्हीला वेगवेगळे शब्द नाही, दोन्हीला मिळून एकच आहे. त्याच्यानंतर बघा, थर्ड पर्सन म्हणतो आपण ज्याला, थर्ड पर्सन, THIRD, थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुष एकवचनी, थर्ड पर्सन. आता तृतीय पुरुष एकवचनी मध्ये काय, ही आहे, शी आहे, इट आहे. हीचा अर्थ काय होतो? तो किंवा त्याने. बघा, ही वेंट टू पुणे, तो पुण्याला गेला. हीचा अर्थ काय झाला? तो. परंतु ही ब्रोक द विंडो, ही ब्रोक द विंडो या वाक्यात त्याने खिडकी फोडली. म्हणजे हीचा अर्थ तो बी होतो आणि त्याने, किंवा त्याला पण होतो. ही डिड नॉट अंडरस्टँड द प्रॉब्लेम, ही डिड नॉट अंडरस्टँड द प्रॉब्लेम, त्याला प्रॉब्लेम लक्षात आला नाही. बघा, हीचा अर्थ त्याला. तशाच प्रकारे शीचा अर्थ ती बी होतो, तिने बी होतो, तिला बी. शी वेंट टू हर विलेज, ती तिच्या गावाला गेली. शी टॉट मी, तिने मला शिकवले. शी सर्व्ड ज्यूस, तिने ज्यूस वाढले. शी अंडरस्टूड माय प्रॉब्लेम, तिला माझा प्रश्न समजला. शी अंडरस्टूड माय प्रॉब्लेम. बघा, शीचा अर्थ ती, तिने किंवा तिला. त्याच्यानंतर इट म्हणजे ते किंवा त्याला. इट कशासाठी वापरत असतो आपण? एकतर जे आपल्याला मेल आहे का फिमेल आहे हे माहिती नाही. जेव्हा एखादं लहान बाळ असतं, ते बाळ आपल्याला माहितच नसतं की हे मुलगा आहे का मुलगी आहे, त्यावेळेला आपण त्याच्यासाठी इट वापरतो. किंवा मग ज्या निर्जीव असतात, इनएनिमेट थिंग्स, जे निर्जीव वस्तू ज्या असतात, समजा हे पेन आहे, कसं आहे, इनएनिमेट म्हणजे हे निर्जीव आहे, म्हणून अशा वेळेला त्याच्यासाठी इट वापरतो. आणि या तिन्हींचं अनेक वचन काय होतं? दे. देचा अर्थ ते, त्यांना, त्या, ती, अशा प्रकारचे त्याचे अर्थ होतात. तर हे आहेत पुरुषवाचक सर्वनामे, अशा प्रकारचे 8. आज त्याच्या खाली काय लिहिले बघा, प्रथम पुरुषी म्हणजेच बोलणारा. आता तुम्हाला वाटेल की प्रथम पुरुषी कशाला म्हणायचं? जो बोलणारा असतो त्याला म्हणतात प्रथम पुरुषी. तर द्वितीय पुरुषी म्हणजे ज्याच्याशी बोलतो आपण तो द्वितीय पुरुष असतो. आपण ज्याला बोलत आहोत तो म्हणजे कोण असतो? द्वितीय पुरुषी. आणि तृतीय पुरुषी म्हणजे ज्याच्याविषयी बोलले जाते तो म्हणजे तृतीय पुरुषी, त्याला म्हणतात तृतीय पुरुषी. बघा, बोलणारा प्रथम पुरुषी, ज्याला बोलतोय तो द्वितीय पुरुषी. आणि आपल्याला सवय असते की आपण कुणाला तरी भेटलो की आपण कुणाची तरी चर्चा करायची, म्हणजे बऱ्याच लोकांना असतं. अशा वेळेला आपण ज्याची चर्चा करत आहोत तो तृतीय पुरुषी, कारण की तो तिथं नसतो. ज्याला बोलत आहोत तो द्वितीय पुरुषी. आणि जो समजा मी बोलत असलो तर मी प्रथम पुरुषी. म्हणजे बोलणारा प्रथम पुरुषी, ज्याच्याशी बोलत आहोत तो द्वितीय पुरुषी, आणि ज्याच्याबद्दल बोलत आहोत तो असतो तृतीय पुरुषी. बऱ्याच जणांना कळत नाही की प्रथम पुरुषी म्हणजे काय रे बाबा, तृतीय पुरुषी म्हणजे काय रे बाबा, द्वितीय पुरुषी म्हणजे काय रे बाबा. आता ह्या काय रे बाबाचं उत्तर कळालं का? बोलणारा प्रथम पुरुषी, ऐकणारा द्वितीय पुरुषी, आणि ज्याच्याबद्दल आपण बोलत आहोत तो म्हणजे तृतीय पुरुषी. प्रथम पुरुषला इंग्लिश मध्ये फर्स्ट पर्सन, द्वितीय पुरुषला इंग्लिश मध्ये सेकंड पर्सन, आणि तृतीय पुरुषला इंग्लिश मध्ये थर्ड पर्सन असं म्हणतात. त्याच्यानंतर बघा, कोणत्याही वाक्याचा कर्ता या 8 पुरुषवाचक सर्वनामांमध्ये सामावलेला असतो. आपण कोणतंही वाक्य घ्या, त्या वाक्याचा जर
आपल्याला कर्ता म्हणून वापर करायचा असेल त्या वाक्यात एखाद्या शब्दाला, तर आपण या 8 पुरुषवाचक सर्वनामापैकीच आपण काय करू शकतो, एक कर्ता म्हणून वापर करू शकतो किंवा याच्यापैकीच एक असतो. आणि त्याचसोबत त्याच्यात कर्ता म्हणून वापरत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागते की ज्यावेळेला आपण अशा प्रकारचं पुरुषवाचक सर्वनाम कर्ता म्हणून वापरत आहोत त्यावेळेला काय करावं लागत असतं की नामाऐवजी पुरुषवाचक सर्वनाम वापरायचे असते, तेव्हा त्या नामाचे, ज्या नामाऐवजी वापरत आहोत त्या नामाचे लिंग, वचन, लिंग म्हणजे जेंडर, वचन आणि त्यासोबत पुरुष आणि विभक्ती या गोष्टींचा विचार करावा लागतो. कारण की पुल्लिंगी कर्ता असेल, त्या पुल्लिंगी कर्ताबद्दल जर पुरुषवाचक सर्वनाम घ्यायचं असेल तर काय घ्यावं लागेल आपल्याला, ही. स्त्रीलिंगी घ्यायचं असेल तर काय घ्यावं लागेल, शी. जर निर्जीव असेल त्याच्याबद्दल इट, किंवा अनेक वचन असेल तर दे. स्वतःबद्दल घ्यायचं असलं तर मी, समोरच्याबद्दल घ्यायचं तर तू, असं यू. आणि अशा प्रकारे हे पुरुषवाचक सर्वनामे कशी वापरावी ते थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे पुरुषवाचक सर्वनाम खूप महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा. हा सर्वनामाचा पहिला प्रकार आहे पुरुषवाचक म्हणजे पर्सनल प्रोनाउन्स. पर्सनल प्रोनाउन्स, ठीक आहे. लक्षात आले का पुरुषवाचक सर्वनामे? आले ना? ठीक आहे. मग आता आपण त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या लेक्चरमध्ये काय करूया, याचा पुढचा प्रकार बघूया. कशाचा? या प्रोनाउन्सचा पुढचा प्रकार. ओके मित्रांनो, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्हाला याच्या पुढचे व्हिडिओ पाहायला आवडत असते तर काय करा की त्याला लाईक पण करत चला व्हिडिओला. दुसरी गोष्ट, चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करत चला चॅनलला. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला एक घंटीच्या आकाराचं चिन्ह येते, त्याला पण टच करता, जेणेकरून तुम्हाला पुढचं नोटिफिकेशन मिळेल. आता प्रश्न असा आहे की चॅनल सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला काही नुकसान नाही आणि मला काही फायदा नाही. फक्त फायदा एवढाच आहे तुम्हाला की मी व्हिडिओ इकडून टाकला की तुम्हाला तिथे YouTubeला नोटिफिकेशन मिळतं की सरांनी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एवढंच, बाकी काही नाही. तर लक्षात आलं? ओके, थँक्यू वन्स अगेन. टेक केअर युअर अँड युअर फॅमिली. बाय बाय टिल देन.